हो सर केस होणार गव्हर्नमेंट सर्वंट आहे ना ओरिजिनल पहिला खेकडा हे पण तिला हे काय आता पानी थोड़ा कमी होगा ना
पाण्यातले खेकडे पुढे असते. इकडे एवढे अरे गडूळ पाण्यात दिसतात बरे आधी. साधारण दिसतो तिथे. मोठे घेऊन नको पोट कसं चालतंय ना
नारळाची ना. नर आहे ना. बॅटरी आहे आता. बॅटरी आहे. कुठे झालं आता. त्याच मिळाल ना हात घालायला मिळाल ना. हॅलो. हात पडला सुनील माझा. इथे थांब. कोण खाऊ. वर आहे खाली.
सुंदर.
तो कडा आहे ना. अजून पुढे वरती पण आपलं जायचं आहे ना. अजून वरती पण जायचं आहे ना तळीवर. वरच्या बाजून घरत खाली उंच जातो. कडा आहे. पूर्ण घसरे नाही. घसरे नाही पूर्ण. अच्छा सावकाश. खाली दाखव बघू. सावकाश नीट. सावकाश. थांब घेतो त्या. हां जर घे जा आणि वरती येतो. आता डेंजर झोनच्या आपण बाहेर आलेलो आहोत. जवळजवळ 50 फूटच्या वरती असणार नाही खोल. अजूनही उंच चढायचं आहे. काय घसरतो. हा बाय बघ. आता आपण सपाटीवर आलेलो आहोत.
सदाने फिरतात ह्या वयात इकडे आणि ह्याच्या वय काही नाही बरोबर खाली कोण जात नाही भीती नाही. ह्यावाळीत गॅरंटी वॉरंटी नाही. चला ते खालीच राहिले वाटतात मग ते. हां तर मित्रांनो, पाहिलात आपण खेकडे, हे जे आम्ही आता व्हाळातून पकडून आणलेले खेकडे आहेत. काळोख्या रात्रीतून हे पकडलेले खेकडे आहेत. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला वेगवेगळे साऊंड इफेक्ट टाकून मी थोडा इंटरेस्टिंग बनवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तसंच कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ तो. आणि हा जो आपला चॅनल आहे महाकोकण, या चॅनलवर आपल्याला असेच व्हिडिओ, कोकणातील वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. त्यातून मध्ये काहीतरी असे वेगवेगळे प्रयोग करून मी व्हिडिओ अति सुंदर किंवा अति इंटरेस्टिंग बनवण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी आपली साथ खूप महत्त्वाची आहे. आपल्या पाठिंब्याशिवाय आपलं हे महाकोकण चॅनल पुढे जाऊ शकत नाही. आणि मित्रांनो, तुमचं सपोर्ट कायम राहू द्या आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना तसेच नातेवाईकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपले जे बाहेर गावात राहणारे जे कोकणी लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर खूप बरं होईल.
आणि आपलं प्रेम असंच राहू दे मित्रांनो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.